चला आपण आज इयत्ता 5वीचं पहिला जो टॉपिक आहे अवर अर्थ अँड अवर सोलार सिस्टम तो घेतो आहे. हे जे क्लास आहे आपले आत्ता आपण घेणार आहोत ते NSTS एक्झाम, जी नोबेल सायन्स टॅलेंट सर्च एक्झाम म्हणून ओळखली जाते, ज्या परीक्षेमार्फत आपल्याला इस्रोला जाण्याची संधी मिळू शकते, इस्रोला भेट देण्याची संधी मिळू शकते. इस्रोच नाही, इस्रो बरोबर IIT IIM सारख्या महत्त्वाच्या संस्थांना भेट देण्यासाठी आपल्याला जाण्याची संधी या परीक्षेमार्फत मिळू शकते. इयत्ता 5वी पासून इयत्ता 12वीचे विद्यार्थी या परीक्षेला भेट देऊ शकतात. याच्या संबंधीचा व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवरती आहे, नसेल बघितला तर बघून घ्या. NSTS परीक्षा किंवा ज्याला नोबेल सायन्स टॅलेंट सर्च एक्झाम असं म्हणतात, ती परीक्षा. आता ही परीक्षा इयत्ता 5वी 6वी आणि 7वी यांचा एक गट असतो, यांचा एक ग्रुप असतो, त्याला गट अ म्हटलं जातं. ह्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 5वी 6वी 7वीचा विज्ञानाचा अभ्यासक्रम असतो. त्याचबरोबर इयत्ता 8वी 9वी आणि 10वी यांचा एक गट असतो. हा गट ब किंवा याला ग्रुप बी असं म्हटलं जातं. आणि इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही इयत्तेचा गट क असतो. या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या इयत्तेचा अभ्यासक्रम असतो 11वी 12वीचा. ठीक आहे. याच्या बरोबर डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहे ते ही गट क च्या फॉर्म मध्ये भरू शकतात किंवा गट फॉर्मचा फॉर्म भरू शकतात. आणि ही नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षा दरवर्षी घेतली जाते इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांपैकी थेरी परीक्षा असते, ऑनलाईन परीक्षा, त्याच्यानंतर दुसरी परीक्षा असते ऑफलाईन परीक्षा, आणि तिसरं असतं इंटरव्ह्यू. या तीनही राऊंड्समधनं जे पहिले 50 ते 55 विद्यार्थी दरवर्षी निवडले जातात ते इस्रोच्या सहलीसाठी पात्र ठरतात. त्या विद्यार्थ्यांना विदाऊट एनी कॉस्ट इस्रोच्या सहलीसाठी घेऊन दिल्या जातं. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये बक्षिसं आहेत, त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये प्रमाणपत्र आहे. पण एक काय म्हणू आपण, अनमोल अशी संधी की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इस्रो, IIT IIM सायन्स सिटी यासारख्या महत्त्वाच्या संस्थांना भेट द्यायला जाता येतं, ते बघता येतं, तिथल्या शास्त्रज्ञांशी चर्चा करता येतात, गप्पा मारता येतात. तर अशा पद्धतीची एक अनमोल संधी या NSTS परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झाली आहे. तर मग त्याच्यासाठी आपण अभ्यास करायला पाहिजे, तयारी करायला पाहिजे. परीक्षा सुरू होते साधारणपणे मे महिन्यामध्ये, पहिली जी ऑनलाईन परीक्षा आहे ती होत असते. त्याच्यानंतर मग पूर्ण वर्षभर शेड्यूल चालतं आणि मग तुमची पुढच्या वर्षी परीक्षा आपली सहल जात असते. ठीक आहे. अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये गट अ साठीचे जे 5वी 6वी 7वीचे काही टॉपिक्स आहेत ते आपण याच्यामध्ये घेणार आहोत, जे आपल्या YouTube चॅनलवरती लाईव्ह स्वरूपामध्ये असणार आहेत. आपण प्रयत्न करूया जास्तीत जास्त टॉपिक्स याच्यामध्ये आपल्याला घेता येतील. 5वी 6वी 7वीचे घेऊ, त्याच्यानंतर आपण 8वी 9वी 10वीचे टॉपिक्स घेऊ. ठीक आहे. म्हणजे काय होईल, गट अ आणि गट ब या दोन्ही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे. आजचा पहिला टॉपिक आपला जो आहे तो आहे आपला अवर अर्थ अँड अवर सोलार सिस्टम, किंवा आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. आता आपली पृथ्वी किंवा सूर्यमाला यांचा जर का विचार केला तर हे सर्व आपल्यासाठी हेवनली बॉडीज आहेत. हेवनली बॉडीज म्हणजे काय, तर खगोलीय वस्तू ज्यांना आपण म्हणतो. खगोलीय म्हणजे काय, ज्या आपल्याला आपल्या खगोलामध्ये दिसतात. खगोल म्हणजे काय, आकाशामध्ये दिसतात. केव्हा दिसतात, साधारणपणे रात्रीच्या वेळामध्ये आपल्याला ते दिसतात. ते असतात नेहमी तिथे, पण त्यांना आपण खगोलीय वस्तू, ख म्हणजे आकाश आणि गोल त्यांचा आकार असतो. सगळ्याच वस्तू ज्या आपल्याला आकाशामध्ये दिसतात त्यांचा आकार गोल असतो, म्हणून त्यांना खगोलीय वस्तू किंवा हेवनली बॉडीज असं म्हटलं जातं. मग ह्या ज्या हेवनली बॉडीज आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे सन. त्याचं आपला सूर्य आपण त्याला म्हणतो. सन इज द स्टार इन अवर सोलार सिस्टम. आपली जी सूर्यमाला आहे, आपल्या ज्या सूर्य आणि त्याच्या भोवतीचे वेगळे वेगळे ग्रह, द प्लॅनेट्स अराउंड द सन अँड द सन अँड सम अदर काइंड्स ऑफ बॉडीज विच आर प्रेझेंट इन दॅट एरिया, दॅट इज कॉल्ड ॲज अ सोलार सिस्टम. त्या सोलार सिस्टम मध्ये सगळ्यात महत्वाचा, द मोस्ट इम्पॉर्टंट काय म्हणू आपण कंपोनंट इज द सन. आता हा जो सन आहे दॅट इज अ स्टार इन अवर सोलार सिस्टम. त्याला आपण तारा असं म्हणतो, त्याला आपण स्टार असं म्हणतो. व्हॉट इज मीन बाय स्टार,
and what is meant by planets, that also we will study here. Okay, but sun is the star in our solar system. आपल्या सूर्यमालेमधला तो तारा आहे. When we look at it from the earth किंवा when we study different objects, heavenly bodies, we find that sun is the closest star to us. आपल्याला सर्वात जवळचा तारा कोणता असेल तर दॅट इज सन. ठीक आहे. सो दिस इज द क्लोजेस्ट स्टार टू अस. टू अस म्हणजे फ्रॉम दी अर्थ. आपण पृथ्वीवरनं आहोत, त्याच्यामुळं आपल्याला सर्वात जवळचा तारा कोणता असेल तर तो सूर्य आहे. अँड दॅट्स द पार्ट ऑफ अवर सोलार सिस्टम. दॅट्स अ मेन कंपोनंट, मेन पार्ट ऑफ अवर सोलर. सगळ्यात महत्वाचा घटक आहे. आफ्टर दॅट आपल्याला जो सगळ्यात मोठा दिसतो सूर्याच्या नंतर, दॅट्स द मून. आता मून इज द नॅचरल सॅटेलाइट. मून इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ दॅट रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ. ओके, सो द ऑब्जेक्ट दॅट रिव्हॉल्व्स अराउंड द प्लॅनेट दॅट इज कॉल्ड एज अ सॅटेलाइट. एखाद्या ग्रहाच्या भोवती फिरणारा जो खगोलीय वस्तू असते त्याला आपण उपग्रह असं म्हणतो. आणि चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह, नॅचरल सॅटेलाइट आहे. आपण खूप सारे सॅटेलाइट्स अवकाशामध्ये सोडत असतो. आता लेटेस्ट मध्ये आपण चांद्रयान-3 सोडलेला आहे, बरोबर. पण हे चांद्रयान-3 हे चंद्रावरती गेलेलं आहे, ठीक आहे. किंवा आपण मागे मंगळयान सोडलं होतं, ते मंगळाचा उपग्रह आहे. किंवा आपण आपल्या पृथ्वीच्या भोवती सुद्धा खूप सारे सॅटेलाइट सोडतो, खूप सारे उपग्रह सोडतो. आपण एक ॲस्ट्रोसॅट नावाचा सोडला होता. जे खूप सारे उपग्रह आपण सोडत असतो, त्याच्यापैकी ते मानव निर्मित आहे. दॅट्स कॉल्ड एज अ मॅनमेड सॅटेलाइट्स. ओके, पण मून इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. तो आपल्या पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे, ठीक आहे. आता स्टार्स म्हणजे काय? द स्टार्स आर ट्विंकलिंग हेवनली बॉडीज. म्हणजे इफ यू लुक ॲट दी स्टार, इफ यू लुक ॲट दी काय म्हणू आपण, स्टार्स, चांदण्यांचं जर का आपण निरीक्षण केलं रात्री, तर देर आर सम विच ट्विंकल. त्यांच्यापैकी काही लुकलुकतात, काही लुकलुक करतात, पण काही करत नाही. मग त्या चांदण्यांपैकी ज्यांचं लुकलुकणं होतं किंवा ज्या लुकलुकतात त्या ट्विंकल करतात. आपण म्हणतो ना, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार. दॅट्स अ ट्विंकलिंग हेवनली बॉडीज आर कॉल्ड एज अ स्टार्स. त्यांना आपण तारे असं म्हणतो. ते का ट्विंकल करतात? देर आर रिझन बिहाइंड इट. एकतर ते आपल्यापासून खूप लांब अंतरावरती आहे, खूप लांब अंतरावरती आहे, आणि त्यांच्याकडनं येणारा प्रकाश आपल्या पृथ्वीच्या वातावरणामध्ये येताना त्याची दिशा बदलते. या दोन कारणांमुळं काय होतं की हे जे स्टार्स आहेत हे आपल्याला लुकलुकताना दिसतात. वी कॅन सी देम ॲज अ ट्विंकलिंग. So reason is that they are very far away from us. So that twinkles. So the objects or the heavenly bodies which twinkles, these are called as a stars. But there are some heavenly bodies also which do not twinkle. त्या लुकलुकत नाही. अशा पण काही चांदण्या आपल्याला रात्री आकाशामध्ये दिसतात. त्या आपल्याला सहजपणे ओळखता येतात. किती असतात, कोणत्या असतात ते पण आपण बघणार आहोत. बट these stars or these काय म्हणू आपण, चांदण्या, they do not twinkle. These are called as a planets. त्यांना आपण ग्रह असं म्हणतो. आता ते ट्विंकल का करत नाही? बिकॉज देर आर नॉट ॲज फार ॲज द स्टार्स. ते इतके लांब नाही आहेत जेवढे तारे लांब आहेत. ते थोडेसे आपल्यापेक्षा जवळ आहेत. त्यात मानानं आपण म्हणू शकतो की खूप जवळ आहे. इफ आपण सगळ्याच अवकाशाचा अभ्यास केला तर त्याच्यातलं डिस्टन्स जर आपण बघितलं तर आपण म्हणू शकतो की इतर ताऱ्यांच्या तुलनेत ॲज कम्पेअर टू द स्टार्स, प्लॅनेट्स आर नियरर टू अस. ॲज कम्पेअर टू स्टार्स, प्लॅनेट्स आर नियरर टू अस. त्याच्यामुळे दे डू नॉट ट्विंकल. आणि सगळ्यात महत्वाचा या प्लॅनेट्सचा आणखी एक महत्वाचा गुणधर्म आहे. दिस प्लॅनेट्स डोंट हॅव देअर ओन लाईट. प्लॅनेट्स डोंट हॅव देअर ओन लाईट. हा, स्टार्स हॅव देअर ओन लाईट. Stars have their own light, but planets don't have their own light. So these are the most important property. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. ते स्वतः प्रकाशमान असतात. स्वतःचाच प्रकाश ते बाहेर टाकतात. पण ग्रहांच्या बाबतीमध्ये मात्र तसं नाही.
ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. जरी ते आपल्याला दिसत असले, प्रकाशमान दिसत असले, तरी सुद्धा त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो. ठीक आहे. ते इतर ताऱ्यांचा प्रकाश आपल्याकडे परावर्तित करतात. ते रिफ्लेक्ट दी लाईट ऑफ दी स्टार्स. ओके, जसं चंद्र सुद्धा करतो. मून ऑल्सो डज द सेम थिंग. की द लाईट फ्रॉम द सन दॅट इज रिफ्लेक्टेड टुवर्ड्स अस. मून डज नॉट हॅव इट्स ओन लाईट ऑल्सो. त्याला पण स्वतःचा प्रकाश नाही. इट जस्ट रिफ्लेक्ट दी लाईट फ्रॉम दी सन टू दी अस. त्याच्यामुळं इट इज नॉट काय म्हणू आपण, तो प्रकाशमान नाहीये. दॅट्स नॉट अ ल्युमिनस ऑब्जेक्ट. तो ल्युमिनस नाहीये. प्रकाशमान म्हणजे ल्युमिनस नाहीये. ठीक आहे. सो दॅट्स अ सन, मून, स्टार्स अँड प्लॅनेट. दॅट्स द बेसिक डिफरन्स बिटवीन दॅट. स्टार्स ट्विंकल्स. Stars are very far away from us. Stars have their own light. Planets are nearer to us as compared to stars. Planets don't have their own light. Planets just reflect the light from the star. त्यांना मिळणारा प्रकाश ते फक्त आपल्याकडे परावर्तित करतात. So this is the basic difference between stars and planets. Now these planets, they are having some motion. These planets are not steady one. If we look at the different planets, just like if we take example of Mars, that Mars is not a stable one, that not a steady at a one point in the space. That is moving, continuously moving. Each and every planet moves. That has a motion. So this kind of motion, not only one type. एकाच प्रकारची मोशन नाही, एकाच प्रकारची गती नाही. ते सतत गतिमान असतात, पण एकाच प्रकारे नाही. त्यांना दोन वेगवेगळ्या प्रकारच्या गती असतात. प्लॅनेट्स हॅव टू डिफरंट काइंड्स ऑफ मोशन. कोणत्या कोणत्या? द फर्स्ट वन इज द रिव्हॉल्युशन. फर्स्ट वन इज द रिव्हॉल्युशन, किंवा याला आपण परिभ्रमण असं म्हणतो. परिभ्रमण म्हणजे काय? तर द मोशन ऑफ अ प्लॅनेट अराउंड अ स्टार. मोशन ऑफ अ प्लॅनेट अराउंड अ star. These kind of motion, म्हणजे just like our earth is a planet, okay, and our earth revolves around the sun. It revolves around the sun. आपली पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते. सूर्य हा एक तारा आहे, it's a star, and our planet earth that revolves around the sun. This is the motion of our earth around a star sun, and that's a kind of motion is called as a revolution. मराठीमध्ये आपण त्याला परिभ्रमण असं म्हणतो. मराठीमध्ये आपण त्याला परिभ्रमण असं म्हणतो. सो ही पहिली पद्धत आहे प्रत्येक ग्रहाची दॅट रिव्हॉल्व्स अराउंड अ स्टार. ओके. सेकंड आहे रोटेशन. रोटेशन मीन्स व्हॉट? मूवमेंट. ओके, but not around other body, around itself. Our earth also rotates around its own axis. स्वतः भोवती फिरते. सूर्याभोवती तर फिरते, पण त्याचबरोबर स्वतः भोवती सुद्धा फिरते. The motion of planet around itself, around themselves, that kind of motion is called as a रोटेशन. त्याला आपण मराठीमध्ये परिवलन असं म्हणतो. परिवलन, स्वतः भोवती फिरणे. आता या परिभ्रमणामुळे आणि परिवलनामुळे काय काय होतं, म्हणजे जर का समजा विचार करायचा झाला तर वर्ष, ऋतू ह्या ज्या गोष्टी ह्या परिभ्रमणामुळे होतात. दिवस आणि रात्र ह्या परिवलनामुळे किंवा रोटेशनमुळे होतात. ते आपण नंतर बघणारच आहोत. मोशन्स ऑफ दी अर्थ आणि इफेक्ट्स ऑफ दी मोशन ऑफ दी अर्थ, या वेगवेगळ्या मोशनमुळे काय काय परिणाम होतात ते पण आपल्याला नंतर बघायचे. बट नाउ इट इज व्हेरी इम्पॉर्टंट की प्लॅनेट्स हॅव टू डिफरंट काइंड्स ऑफ मोशन. फर्स्ट इज द मोशन ऑफ प्लॅनेट अराउंड अ स्टार. दॅट मोशन इज कॉल्ड ॲज अ रिव्हॉल्युशन. ताऱ्याच्या भोवती फिरण्याची गती म्हणजे परिभ्रमण, आणि स्वतः भोवती फिरण्याची गती द movement of planets around itself, that is called as a rotation, किंवा त्याला आपण परिवलन असं म्हणतो. सो these are two different kinds of motions of the planet. स्टार्स म्हणजे काय, प्लॅनेट्स म्हणजे काय, सॅटेलाइट म्हणजे काय,
ओके. त्याच्यानंतर त्यांची मोशन कशी असते दॅट वी हॅव स्टडीड. नाऊ वी विल मूव्ह टुवर्ड्स आवर सोलार सिस्टम. वी विल मूव्ह टुवर्ड्स आवर सोलार सिस्टम. आपली सूर्यमाला म्हणजे काय दॅट वी विल डिस्कस फर्स्ट. द सन, different planets as well as different heavenly bodies that revolve around the sun, these are called as our solar system. That are included in our solar system. What is included? The first most important, sun. Second, planets. Okay, and there are some other things also. Just like त्याला आपण ॲस्टेरॉइड्स म्हणतो. दॅट ॲस्टेरॉइड्स आर देअर. समटाइम्स धूमकेतू असतात. दे आर ऑल्सो पार्ट ऑफ अवर सोलार सिस्टम. ओके. प्लुटो बट दॅट इज नॉट अ प्लॅनेट नो, बट दॅट्स अ पार्ट ऑफ अवर सोलार सिस्टम ॲज अ ड्वार्फ प्लॅनेट. सो दीज आर द डिफरंट काय म्हणूयात आपण कॉम्पोनंट्स ऑर कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ अवर सोलार सिस्टम. इन दॅट मोस्ट इम्पॉर्टंट आर प्लॅनेट्स. कोणते कोणते प्लॅनेट्स आहेत? देर आर 8 डिफरंट प्लॅनेट्स दॅट रिव्हॉल्व अराउंड अवर सन. देर आर 8 डिफरंट प्लॅनेट्स दॅट रिव्हॉल्व अराउंड द सन. विच आर दे? फर्स्ट वन इज मर्क्युरी, त्याला आपण बुध असं म्हणतो. त्याच्यानंतर व्हेनस, शुक्र. त्याच्यानंतर मार्स, त्याला मंगळ. नंतर ज्युपिटर म्हणजे गुरु. सॅटर्न म्हणजे शनी. मग येतो युरेनस आणि नेपच्यून. Okay, so these are the 8 planets which revolve around our sun. आपल्या सूर्याच्या भोवती फिरणारे हे 8 ग्रह आहेत. बुध आहे, शुक्र आहे, मंगळ आहे. याच्यात एक आपला पृथ्वी राहून गेला. पृथ्वी आहे, मंगळ आहे, गुरु आहे, शनी आहे, युरेनस आहे आणि नेपच्यून आहे. ठीक आहे. सो दीज आर द 8 प्लॅनेट्स विच रिव्हॉल्व अराउंड द सन. आता हे लक्षात कसं ठेवायचं? याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. तर त्याच्यातली एक माय व्हेरी एज्युकेटेड मदर जस्ट सर्व्ड असतं न्यूडल. हे इंग्रजीमधली लोक लक्षात ठेवतात. आपल्याला लक्षात ठेवायचं असेल तर 4 भाग करायचे. आधी 4 भाग कोणते? मर्क्युरी, व्हेनस, मार्स, ज्युपिटर. मर्क्युरी, व्हेनस, अर्थ आणि मार्स, किंवा आपण ज्याला म्हणतो बुध, शुक्र, आपली पृथ्वी आणि मंगळ, हे 4 ग्रह. त्याच्यानंतर मग गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून, हे 4 ग्रह. 4 ग्रह आणि 4 असं 4चं डिव्हिजन का केलं ते पण आपण बघूया. ठीक आहे, पण नंतर बघू. आता पहिले जे 4 प्लॅनेट्स आहेत कोणते कोणते? मर्क्युरी, व्हेनस, अर्थ आणि मार्स, हे 4 प्लॅनेट्स. यांचा एक गट मी तुम्हाला सांगितला. धीज प्लॅनेट्स आर इनर प्लॅनेट्स. यांना अंतर्ग्रह असं म्हणतात. का म्हणतात ते नंतर बघू, पण धीज आर कॉल्ड ॲज अ इनर प्लॅनेट्स. त्याच्यानंतर ज्युपिटर, सॅटर्न म्हणजे गुरु असेल, शनी असेल, त्याच्यानंतर युरेनस असेल, नेपच्यून असेल, यांना बाह्य ग्रह असं म्हणतात. एक्सटेरियर प्लॅनेट्स असं म्हणतात. सो इंटेरियर म्हणजे 4 कोणते कोणते? बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ. मर्क्युरी, व्हेनस, अर्थ अँड मार्स. These are the 4 inner planets. Why they are inner? They are called as inner because they are present inside of the asteroid belt. Asteroid belt म्हणजे काय? तर लघुग्रहांचा पट्टा. तो कुठे असतो, काय असतो ते आपण नंतर बघू. ठीक आहे, पण ते त्याच्या आतमध्ये असतात. इथे आकृती दाखवली आहे, याच्यावरनं कदाचित तुमच्या लक्षात येईल की इथे बघा, हा मध्यभागी आपला सूर्य आहे. त्याच्यानंतर हा छोटासा बुध आहे. इथे हा आपला पृथ्वी आहे. इथे हा व्हेनस आहे आणि इथे हा मंगळ आहे. मग याच्यानंतर इथे तुम्हाला छोटासा एक पट्टा दिसत असेल, छोटासा. धीज आर द ॲस्टेरॉइड्स. हे छोटे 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 लघुग्रह आहेत. आणि मग यांच्या नंतर यांच्या बाहेर आपल्याला आपल्याला गुरु दिसतो, ज्युपिटर हा इथे. त्याच्यानंतर आपल्याला सॅटर्न दिसतो. पुढे गेला सॅटर्न, हा सॅटर्न. त्याच्यानंतर युरेनस, त्याच्यानंतर मग नेपच्यून. इथे प्लुटो पण दाखवलाय, बट प्लुटो इज नॉट कन्सिडर्ड ॲज अ प्लॅनेट. त्याला आता प्लॅनेट म्हणत नाही. 2006 पर्यंत, 2006 पर्यंत प्लुटो वॉज कन्सिडर्ड ॲज अ प्लॅनेट. 2006 पर्यंत प्लुटोला प्लॅनेट म्हणत होते. आत्ता त्याला प्लॅनेट म्हणत नाही, कारण त्याचे काही निकष आहेत, काही
काय म्हणू आपण, काही नियम आहेत की कोणाला प्लॅनेट म्हणायचं, कोणाला ग्रह म्हणायचं. त्या नियमांमध्ये प्लुटो आता बसत नाही, त्याच्यामुळं प्लुटो आता ग्रह नाही. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं हे आपले प्लॅनेट्स आहेत. कोणते कोणते आहेत? 8 आहेत. मर्क्युरी, व्हेनस, मार्स, अर्थ, दीज आर 4 डिफरंट प्लॅनेट्स. दे आर कॉल्ड ॲज अ इनर प्लॅनेट्स. त्याच्यानंतर ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस आणि नेपच्यून, दीज आर कॉल्ड ॲज अ एक्सटेरियर प्लॅनेट्स किंवा बाह्य ग्रह. त्याच्यानंतर प्लॅनेट्स जे आहेत दे आर रिव्हॉल्विंग. हे तुम्हाला इथे रेषा दिसत असतील. दीज आर द रूट्स ऑर द पाथ्स along which that planet revolves. Suppose if we consider this line, this is a line that on that Neptune travels around the sun. This is the path, this is the route. We will consider it as a route, we will say it as a route, but it is called as a path. त्याला त्याचा मार्ग म्हणतात. त्या मार्गावरनं, त्या रस्त्यावरनं, साधारणपणे त्या जागेवरनं हा नेपच्यून आपल्या सूर्याच्या भोवती फिरतोय. इट इज रिव्हॉल्विंग अराउंड द पाथ अलॉंग विच, त्या मार्गावरनं तो त्या सूर्याला प्रदक्षिणा घालतोय. आपण त्याला त्याचा प्रदक्षिणा मार्ग असं म्हणूया. आपण त्याला त्याचा प्रदक्षिणा मार्ग, त्या मार्गावरनं तो सूर्याला प्रदक्षिणा घालतोय. दॅट इज कॉल्ड ॲज अ ऑर्बिट. दॅट इज कॉल्ड ॲज अ ऑर्बिट. आणि प्रत्येक ग्रहाचा ऑर्बिट असतो. आता इथे तुम्हाला वेगवेगळ्या ग्रहांच्या वेगवेगळ्या रेषा दिसत असतील. समजा पृथ्वीची दिसत असेल, त्याच्यानंतर मंगळाची दिसत असेल, त्याच्यानंतर गुरुची दिसत असेल, शनीची, वेगवेगळ्या. पण प्रत्येकाचा एक डेफिनाइट ऑर्बिट असतो. ईच प्लॅनेट हॅज इट्स ओन डेफिनाइट ऑर्बिट. ईच प्लॅनेट हॅज इट्स ओन डेफिनाइट ऑर्बिट अँड दॅट प्लॅनेट रिव्हॉल्व्स अराउंड द सन along with the planet. त्याच मार्गावरनं तो त्या सूर्याच्या भोवती फिरणार आहे. तो मार्ग त्याचा ठरलेला असतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं प्लॅनेट्स अँड देअर ऑर्बिट्स. आता याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण सूर्य बघितला, सूर्याच्या व्यतिरिक्त प्लॅनेट्स बघितले. आता त्याच्या व्यतिरिक्त देअर आर अदर हेवनली बॉडीज दॅट इज प्रेझेंट इन अवर सोलार सिस्टम. याच्या व्यतिरिक्त सुद्धा देर आर नंबर ऑफ बॉडीज विच आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन. दे आर प्रेझेंट इन अवर सोलार सिस्टम. दीज आर आउट ऑफ देम द फर्स्ट वन इज अ सॅटेलाइट्स किंवा त्याला आपण उपग्रह असं म्हणतो. मी तुम्हाला आधी पण सांगितलं उपग्रह म्हणजे काय? द हेवनली बॉडी दॅट रिव्हॉल्व्स अराउंड द प्लॅनेट. दॅट रिव्हॉल्व्स अराउंड द प्लॅनेट. दिस इज कॉल्ड ॲज अ सॅटेलाइट. जस्ट लाईक विथ वी टेक एक्झाम्पल ऑफ अवर मून. आपल्या चंद्राचं उदाहरण घेतलं तर चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह, कारण चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असं म्हणतात. जसं पृथ्वीचे आहे तसेच इतर ग्रहांचे सुद्धा आहे. जसं ॲज मून इज अ सॅटेलाइट ऑफ अवर अर्थ, देर आर नंबर डिफरंट सॅटेलाइट्स. फॅबोस असेल दॅट्स अ सॅटेलाइट ऑफ मार्स, किंवा टायटन असेल दॅट्स अ सॅटेलाइट ऑफ सॅटर्न. सो दीज आर different heavenly bodies which revolve around a specific planet. That is called as a satellite of that planet. समजा आता चंद्र पृथ्वी भोवती फिरतो म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. तसं तो फॅबोस तो याच्या भोवती फिरतो, मंगळाच्या भोवती फिरतो म्हणून त्याला मंगळाचा उपग्रह म्हणतात. किंवा टायटन जसं शनीच्या भोवती फिरतो म्हणून त्याला शनीचा उपग्रह असं म्हणतात. सो दीज आर द सॅटेलाइट्स विच रिव्हॉल्व अराउंड द प्लॅनेट्स which are present in our solar system. So ultimately these satellites also a part of our solar system. ते फक्त पृथ्वीभोवती नाही फिरत, कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरते. त्याच्यामुळं अल्टिमेटली these satellites also revolve around the sun, but not directly, indirectly. ते अप्रत्यक्षपणे सूर्याभोवती फिरतात. पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि हे पृथ्वीभोवती फिरतात, म्हणजे अल्टिमेटली ते पण सूर्याभोवती फिरत असतात. सो बट इनडायरेक्टली, अप्रत्यक्षपणे, डायरेक्टली नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर दिस सॅटेलाइट्स डोंट हॅव देअर ओन लाईट. आपण आधी पण बघितलं की उपग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. दे गेट देअर लाईट फ्रॉम दी सन. सूर्यापासून त्यांना प्रकाश मिळतो. मग टायटन असू दे, फॅबस असू दे, किंवा आपला चंद्र असू दे, ऑल दे गेट लाईट फ्रॉम दी सन. ओके. त्याच्यामध्ये मून इज अ नॅचरल सॅटेलाइट ऑफ अवर अर्थ.
Phobos is a natural satellite of our Mars. Titan is a natural satellite of our Saturn. So these are nothing but the examples of different satellites. खूप सारे आहेत. अर्थ आहे की ज्याला एक सॅटेलाइट आहे, मंगळ आहे, मार्स आहे, त्याला 2 सॅटेलाइट्स आहेत. गुरु आणि शनी यांना नंबर ऑफ सॅटेलाइट्स आर देअर, नंबर ऑफ सॅटेलाइट्स. म्हणजे जर का तुम्ही समजा गुरुवरती शनीवरती गेलात, तुम्ही जाऊ शकत नाही, पण जर गेलात तर आपल्याला जसा एक चंद्र फिरताना दिसतोय तसे तुम्हाला खूप सारे चंद्र फिरताना दिसतील. मंगळावरती तुम्हाला 2 दिसतील, फॅबोस आणि तो एक आहे आणखीन, त्याचं नाव मला आता आठवत नाही पण आहे. ठीक आहे, तर 2 सॅटेलाइट्स आहेत मंगळाला. सो हे सॅटेलाइट झाले, हे झाले आपले उपग्रह. याच्या व्यतिरिक्त ड्वार्फ प्लॅनेट्स किंवा ज्याला आपण मराठीमध्ये बटुग्रह असं म्हणतो. बटुग्रह म्हणजे काय किंवा ड्वार्फ प्लॅनेट्स म्हणजे काय? दीज आर द स्मॉलर बॉडीज. हे ग्रहां इतके मोठे नसतात किंवा सॅटेलाइट इतके मोठे नसतात. दीज आर द स्मॉलर बॉडीज दॅट ऑल्सो रिव्हॉल्व अराउंड द सन. ते सुद्धा सूर्याभोवती फिरतात, बट इंडिपेंडंटली, स्वतंत्रपणे आपल्या सूर्याभोवती फिरणारे छोटे स्मॉलर बॉडीज, दीज आर कॉल्ड ॲज अ ड्वार्फ प्लॅनेट्स. आणि दे हॅव देअर ओन ऑर्बिट. त्यांना त्यांचा स्वतःची कक्षा असते, स्वतःची त्यांची प्रदक्षिणेचा मार्ग असतो. आता आपण म्हटलं होतं की प्लुटो 2006 पासून प्लुटो इज कन्सिडर्ड ॲज अ ड्वार्फ प्लॅनेट दॅट इज इंडिपेंडेंटली रिव्हॉल्विंग अराउंड द सन. दॅट इज रिव्हॉल्विंग, त्याचं अंतर खूप जास्त आहे आणि त्याचं वस्तुमान पण खूप वेगळं आहे आणि त्याची कक्षा पण खूप काय म्हणू आपण खूप लांब आहे. त्याच्यामुळे या नियमांमध्ये, ग्रहांच्या नियमामध्ये तो बसत नाही, म्हणून त्याला ड्वार्फ प्लॅनेटमध्ये टाकलंय. आता आपण त्याला ड्वार्फ प्लॅनेट्स किंवा बटुग्रह म्हणून ओळखतो. आता हे झालं ग्रह, उपग्रह, बटुग्रह. याच्या व्यतिरिक्त देर आर ॲस्टेरॉइड्स किंवा लघुग्रह. त्याला लघुग्रह असं म्हणतात. लघु म्हणजे थोडेसे लहान आकाराचे. आता यांच्या आकारामध्ये ढेरीच ग्रेट डायव्हर्सिटी, खूप डायव्हर्सिटी यांच्या आकारामध्ये आढळते. काही ॲस्टेरॉइड्स आर हॅव्हिंग 2 मीटर डायमीटर, त्यांचा 2 मीटर एवढा डायमीटर असतो, काहींचा 100 मीटर पर्यंत असतो. त्याच्यामध्ये खूप डायव्हर्सिटी आहे, पण तरी पण ते छोटे असतात आकाराने, म्हणून त्यांना लघुग्रह किंवा ॲस्टेरॉइड असं म्हणतात. आणि हे जे ॲस्टेरॉइड्स आहे, नंबर ऑफ दीज ॲस्टेरॉइड्स आर प्रेझेंट बिटवीन मार्स अँड ज्युपिटर. आपण जे मागच्या स्लाइडमध्ये बघितलं होतं, मी म्हटलं होतं एक बेल्ट आहे, एक पट्टा आहे, दॅट इज मेड अप ऑफ दीज ॲस्टेरॉइड. अँड दिस बेल्ट इज प्रेझेंट बिटवीन मार्स अँड ज्युपिटर. दिस बेल्ट इज प्रेझेंट बिटवीन मार्स अँड ज्युपिटर. आणि म्हणून मार्स पर्यंतच्या प्लॅनेट्सला इंटेरियर प्लॅनेट्स म्हणतात, बिकॉज दे आर प्रेझेंट इनसाइड ऑफ दिस ॲस्टेरॉइड बेल्ट. मागची स्लाइड आपण बघू. इनसाइड ऑफ दिस ॲस्टेरॉइड बेल्ट. हा इथे ॲस्टेरॉइड बेल्टची बघा, कुठे गेला? हा इथे ॲस्टेरॉइड बेल्ट आहे. दिस इज बेल्ट ऑफ ॲस्टेरॉइड्स. Number of bodies are present there. And they are revolving around the sun. So these are asteroids. ते थोडेसे छोटे असतात. यांच्यापैकी काही asteroids they enter in the earth atmosphere sometimes. काही वेळेस they enter in the earth atmosphere. ते पृथ्वीच्या वातावरणात शिरतात. मग आपल्याला उल्कांच्या स्वरूपामध्ये, अश्नींच्या स्वरूपामध्ये ते दिसून येतात. ते काय आहेत ते पण आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. सो आता दुसरा याच्यामधला पुढचा भाग आहे, दॅट इज ग्रॅव्हिटी किंवा गुरुत्वाकर्षण. आता हे जे प्लॅनेट्स आहेत, आपण म्हटलं की ते रिव्हॉल्व अराउंड अ स्टार ऑर सॅटेलाइट्स रिव्हॉल्व अराउंड अ प्लॅनेट इन अ फिक्स्ड ऑर्बिट. एका विशिष्ट कक्षेमध्ये हे ग्रह सूर्याभोवती फिरतात किंवा हे उपग्रह ग्रहांच्या भोवती फिरतात. मग याचं काय रिझन असेल, याचं काय कारण असेल? द रिझन बिहाइंड इट इज द ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी इज व्हॉट? फोर्स ऑफ अट्रॅक्शन. त्यांच्यामध्ये असणारं आकर्षण बल वेगवेगळ्या ग्रहांमध्ये आणि त्यांच्या उपग्रहांमध्ये, किंवा सूर्य आणि वेगवेगळे ग्रह, द स्टार्स अँड द प्लॅनेट्स, देर इज अ अट्रॅक्शन बिटवीन दीज बॉडीज.
हेवनली सगळ्या हेवनली बॉडीजमध्ये, ऑल द हेवनली बॉडीज दे हॅव अट्रॅक्शन इन बिटवीन देम. त्यांच्यामध्ये एक प्रकारचं आकर्षण बल असतं. मग हे जे आकर्षण बल असतं, हे जे अट्रॅक्शन असतं, दॅट इज कॉल्ड ॲज अ ग्रॅव्हिटी. दॅट इज कॉल्ड ॲज अ ग्रॅव्हिटी. या ग्रॅव्हिटीमुळे काय होतं, दे आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स इच अदर. दे आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स इच अदर. But at the same time, these planets have tendency to move away from each other. त्यांची एकमेकांपासून दूर जाण्याची टेंडन्सी असते. आकर्षण बल त्यांना खेचते आणि दूर जाण्याची टेंडन्सी दूर ढकलते. या दोन्ही फोर्समुळे काय होतं, बिकॉज ऑफ these two different forces, one is attracting them towards the sun and other is pushing away them from the sun. So because of these different forces, these planets get settled in a fixed orbit. या दोघांच्यामुळे ते एका विशिष्ट अंतरावरती सूर्यापासून फिक्स होतात, सेटल होतात, आणि मग ते त्याच अंतरावरनं सूर्याभोवती फिरत राहतात. त्याचा रिझल्ट, प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन इन अ फिक्स्ड ऑर्बिट because of the gravity that is pulling them towards the sun and because of their tendency to move away. त्याच्यामुळं they are settled in a fixed orbit, आणि म्हणून त्यांचा एक फिक्स्ड ऑर्बिट असतो. मग आपण म्हणतो की these planets are present in space. These planets are present in space. मग what is mean by space? The space is the emptiness between and beyond the stars and planets. आपले जे स्टार्स आहेत, आपले जे प्लॅनेट्स आहेत, त्यांच्यामध्ये बिटवीन आणि त्यांच्या पलीकडं, बियॉन्ड द स्टार्स अँड द प्लॅनेट्स, द स्पेस इज प्रेझेंट. स्पेस इज, त्याला आपण अवकाश किंवा अंतराळ असं म्हणतो. दॅट्स अ कम्प्लिटली एम्प्टी. कम्प्लिटली एम्प्टी. त्याच्यामध्ये प्लॅनेट्स, स्टार्स आणि लघुग्रह, धूमकेतू वगैरे वगैरे गोष्टी सोडल्या तर बाकी सगळी जागा रिकामी आहे. बाकी सगळी जागा रिकामी आहे. ऑल देर इज एम्प्टीनेस. ऑल देर इज एम्प्टीनेस अँड दॅट एम्प्टीनेस इज कॉल्ड ॲज द स्पेस. त्याला आपण अवकाश किंवा अंतराळ असं म्हणतो. मग वी गो टू द स्पेस. आपण अंतराळात जातो, अवकाशामध्ये जातो. नाव आता आपण चंद्रावरती गेलो. चंद्रावरती गेलो म्हणजे स्पेस मधनं, थ्रू स्पेस वी लँडेड ऑन दी मून. थ्रू स्पेस वी लँड. डिफरंट आपण रॉकेट्स सोडले. हे रॉकेट्स का सोडावे लागतात? कारण अर्थ हॅज अ ग्रॅव्हिटी जस्ट लाईक सन. अर्थ इज पुलिंग अदर हेवनली बॉडीज टुवर्ड्स इट सेल्फ. जस्ट लाईक दॅट इट इज अ पूल ऑफ अट्रॅक्शन. मग to send the object from the earth into space, to send the objects from the earth into space, we must overcome the force of gravity. आपल्याला एक ग्रॅव्हिटीचं फोर्स ओव्हरकम केलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त फोर्स आपल्याला लावावं लागेल. मग फॉर दॅट मॅटर वी यूज रॉकेट्स टू सेंड दी ऑब्जेक्ट्स इन टू स्पेस. मग डिफरंट सॅटेलाइट्स असतील किंवा डिफरंट काय म्हणू आपण, वेगवेगळे यानं असतील. मंगलयान असेल, चंद्रयान असेल, किंवा ॲस्ट्रोसॅट असेल, किंवा ओशन सॅट असेल, किंवा आणखीन कुठला एका सॅटेलाइट असेल. त्यांना जर आपल्याला अवकाशामध्ये सोडायचं असेल तर मस्ट ओव्हरकम द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. आणि त्याच्यासाठी रॉकेट्स किंवा याला आपण अग्निबाण असं म्हणतो, हे अग्निबाण आपल्याला वापरावे लागतात. अवकाशामध्ये जायचं असेल तर अग्निबाण किंवा रॉकेट वापरावी लागतात. आणि रॉकेट किंवा अग्निबाण कशा पद्धतीने काम करतात? अगदीच सेम त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपलं फटाक्यामधलं रॉकेट काम करतं. ज्या पद्धतीनं आपलं फटाक्यामधलं रॉकेट काम करतं. फटाक्यामधलं रॉकेट कसं काम करतं? फटाक्याच्या रॉकेट खाली त्याची वात असते, त्याला तुम्ही पेट लावता. त्याला पेट लावली की ते पेट घेतं, त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती धूर खाली येतो आणि ते रॉकेट वरती जातं. ॲज द सेम वे त्याच पद्धतीनं रॉकेट किंवा अग्निबाण काम करतं. व्हेन वी हॅव टू एंटर इन द स्पेस, व्हेन वी हॅव टू प्लेस सम ऑब्जेक्ट इन द स्पेस.
पृथ्वीच्या कक्षेत एखादा आपल्याला सॅटेलाइट ठेवायचा आहे किंवा चंद्राच्या कक्षेत ठेवायचा आहे किंवा आता चंद्रावरती उतरलो पण आहेत आपण, मंगळाच्या कक्षेमध्ये ठेवायचं आहे. पुढे जाऊन आता आपण आदित्य L1 पण सोडलं, जे सूर्याच्या दिशेनं झेपावलं. सूर्याकडनं जाणाऱ्या एका विशिष्ट पॉइंटवरती ते आहे आता सध्या L1 ज्याला म्हणतात त्याच्यावरती. मग हे सगळं स्पेसमधनं गेलं. मग या सगळ्यांसाठी आपल्याला रॉकेट्स लागले आणि हे रॉकेट्स अशाच पद्धतीनं काम करतात. त्याला एनर्जी लागते. आपल्याला पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल पार करायचंय. वी मस्ट ओव्हरकम दी फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. सो देर अ लॉट अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड. लॉट अमाऊंट ऑफ एनर्जी. आणि म्हणून त्यांना खूप जास्त स्पीडनं पुश करावं लागेल. ट्रिमेंडस क्वांटिटी ऑफ फ्युएल लागेल. खूप मोठ्या प्रमाणावरती इंधन लागेल. खूप मोठ्या प्रमाणावरती इंधन लागेल आणि खूप मोठ्या प्रमाणावरती काय म्हणू आपण, खर्च याच्यासाठीचं तंत्रज्ञान सुद्धा आवश्यक असतं. रॉकेट सोडणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. दॅट रिक्वायर्स सम काइंड ऑफ टेक्नॉलॉजी. तंत्रज्ञानाची आवश्यकता भासते. मग आपल्या जगामध्ये देर आर व्हेरी फ्यू कंट्रीज हु हॅव डेव्हलप दिस स्पेस टेक्नॉलॉजी. काहीच देश आहेत, अगदी थोडे बोटावर मोजता येतील इतके देश आहेत की त्यांच्याकडं हे स्पेस टेक्नॉलॉजी आहे, अवकाशाचं तंत्रज्ञान आहे. त्यांनाच फक्त अवकाशामध्ये रॉकेट सोडता येतात. त्याच्यामध्ये आपल्या भारत देशाचा समावेश आहे. तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मग या रॉकेट्समधनं किंवा या सॅटेलाइट्समधनं किंवा या अवकाशयानांमधनं समटाइम्स मानव सुद्धा प्रवास करतो. म्हणजे तुम्ही कधीतरी ऐकलं असेल की नील आर्मस्ट्रॉंग तो चंद्रावरती उतरला. पृथ्वीवरनं यानामध्ये बसून तो चंद्रावरती गेला आणि मग चंद्रावरती उतरला. सो धिस इज कॉल्ड ॲज अ ट्रॅव्हल, स्पेस ट्रॅव्हल. त्याला अवकाश प्रवास असं म्हणतात. आणि जो व्यक्ती या अवकाश प्रवास करतो, स्पेस क्राफ्टमध्ये, एखाद्या अवकाशयानामध्ये अवकाशामध्ये जातो. सुनीता विल्यम्स असेल, कल्पना चावला असतील, ही नावं तुम्ही ऐकली असतील. तर हे कोण आहेत? त्यांना आपण अवकाशवीर असं म्हणतो, ॲस्ट्रॉनॉट्स असं म्हणतो, अवकाश यात्री त्यांना आपण म्हणतो. दीज आर कॉल्ड ॲज अ ॲस्ट्रॉनॉट्स. त्यांना ॲस्ट्रॉनॉट्स असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं हा काही महत्वाचा भाग आपल्या इयत्ता 5वीच्या पहिल्या चॅप्टरमध्ये होता. आता जसं म्हटलं होतं की देर आर नॅचरल सॅटेलाइट्स, मून आहेत, पण तसे आपण मॅनमेड सॅटेलाइट सुद्धा सोडतो या स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर करून, या रॉकेट्सचा वापर करून. कशासाठी सोडायचे असते? व्हाय इट इज इम्पॉर्टंट? बिकॉज दिस सॅटेलाइट प्रोव्हाइड युजफुल इन्फॉर्मेशन टू अस about agriculture, about environment, about weather forecasting, about making maps, for searching water and minerals on the earth. These satellites provide us information, important information, very, very useful information about the different crops which we grow, in which area which crop is there, in which area what is kind of an environment is there, climate situation there. वेदर फोरकास्टिंग मध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्ही दूरदर्शनमध्ये रोज बातम्या ऐकत असाल आणि त्याच्यामध्ये पुढच्या 2-3 दिवसाचं हवामान सांगितलं जातं. त्याच्यासाठी सॅटेलाइट्सचा उपयोग करून माहिती गोळा केली जाते आणि त्या माहितीच्या आधारे ऑन द बेसिस ऑफ दॅट डेटा, ऑन द बेसिस ऑफ दॅट इन्फॉर्मेशन वेदर फोरकास्टिंग इज डन. मग हवामानाचा अंदाज केला जातो आणि मग आपल्यापर्यंत येतं की पुढच्या 3-4 दिवसामध्ये ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस पडेल किंवा कोरडं ऊन असेल. सो दॅट्स अ सॅटेलाइट इज बिहाइंड ऑल दॅट थिंग. सो दिस इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. इन केस ऑफ नॅचरल डिझास्टर्स द कम्युनिकेशन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. एखाद्या ठिकाणी दरड कोसळली, एखाद्या ठिकाणी पूर येणारे, सुनामी येणारे, मग ती गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठीचं जे कम्युनिकेशन आहे, मग ते रेडिओच्या माध्यमातून असेल, टीव्हीच्या माध्यमातून असेल, फॉर दॅट पर्पज ऑल्सो सॅटेलाइट्स आर व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून मॅनमेड सॅटेलाइट्स आर सेंट इन द स्पेस. दे रिव्हॉल्व अराउंड अवर अर्थ. दे स्टडी द एन्व्हायरमेंट, दे स्टडी द सरफेस, दे स्टडी द डिफरंट पार्ट्स ऑफ अवर अर्थ and they send useful information to us. They send useful information to
अस, आणि म्हणून दीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता आपल्या भारताचे काही स्पेस मिशन आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं चांद्रयान आहे. चांद्रयान एक आपण कधी लॉन्च केलं होतं? 2008 मध्ये लॉन्च केलं होतं, 22 ऑक्टोबर 2008. मंगलयान आहे, जे मार्स ऑर्बिटर मिशन होतं. मार्स ऑर्बिटर मिशन. मार्स ऑर्बिटर मिशन म्हणजे काय? जे मंगळाच्या भोवती फिरणारं मिशन, त्याला मॉम असं पण म्हटलं गेलं होतं. ते कधी सोडलं होतं? दॅट वॉज लॉन्च ऑन द 5th ऑफ नोव्हेंबर 2013. 5 नोव्हेंबर 2013ला. ते मंगळाच्या कक्षेमध्ये कधी गेलं होतं? 24 सप्टेंबर 2014ला. आणि मंगलयानाच्या बाबतीमध्ये, मार्स ऑर्बिटर मिशनच्या बाबतीमध्ये, इंडिया इज द ओनली कंट्री इन द वर्ल्ड विच इज सक्सेसफुल इन इट्स फर्स्ट अटेम्प्ट. पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वीपणे मंगळाच्या कक्षेमध्ये आपलं मार्स मंगलयान पाठवणं, याच्यासाठी जगातला एकमेव देश आहे जो पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी झाला. आणि त्याच्यासाठी इस्रो नावाची आपली जी संस्था आहे, त्याला इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हटलं जातं. दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता चांद्रयान असेल, मंगलयान असेल, हे दोघेही अनमॅन मिशन्स होते. त्यांच्यामध्ये कुठलाही ह्युमन माणूस गेला नव्हता. आता आपण गगनयान नावाचं मिशन प्लॅन करतोय, ज्याच्यामध्ये आपण मानवाला अवकाशामध्ये पाठवणार आहोत. त्यांचं ऑब्जेक्टिव्ह काय असतं? तर डीपर स्टडी ऑफ द मून अँड मार्स. चंद्राचा आणि मंगळाचा अभ्यास करणं हे खूप महत्वाचं असतं. तर अशा पद्धतीनं आपला इयत्ता 5वीचा पहिला पाठ. आता याच्यामध्ये एक शेवटचं वाक्य खूप महत्वाचं आहे. नो अदर प्लॅनेट विच हॅज लाईफ ऑन इट, सो अर्थ इज इनव्हॅल्युएबल. अर्थ इज इनव्हॅल्युएबल, अनमोल आहे. कारण दुसरा कुठलाच प्लॅनेट नाही ज्याच्यावरती सजीव सृष्टी अस्तित्वात आहे. म्हणजे आत्ता निदान आपल्याला माहीत तरी नाहीये प्लॅनेट. त्याच्यामुळे इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर अशा पद्धतीनं हा आपला पहिला पाठ होता. त्याच्यानंतर आपण आणखीन पुढचे पाठ घेणार आहोत, जे तुम्हाला NSTSच्या परीक्षेसाठी किंवा नोबेल सायन्स टॅलेंट सर्चच्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला